काही आवाज ना मग मी काढायला लागलो. पण काही रेअर व्हॉइसेस आहेत जे फक्त मी करतो. विनोद खन्ना, सुनील दत्त, अनुपम खेर, असरानी आणि अजित हे मी सुरू केले. जसं मला म्हणत संजीव कुमारच्या व्हॉइससाठी ना माझा आवाज खराब झाला होता, मला येतच नव्हता आणि एक दिवस अचानक आला. अनुपम खेरचा म्हणजे काही वाटतं ना देवान. तर एक मी टीव्हीवर केबल टीव्हीवर एक फिल्म बघत होतो. अमिताभ बच्चन अनुपम खेरला जोरात अशी तोंडावर चापट मारतात. तर तो मेरा बेटा बेटे मिस्टर डेव्हिड आणि अचानक मी पण बोललो ते. अरे म्हटलं आला आवाज. म्हणजे काही व्हॉइसेस आपोआप आले, काही व्हॉइसेस मेहनत करून आले.